खरं आज इथं आपण वर आपल्या टेरिसवर आहे आणि आपलं जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये खूप सारे नवीन कुंडे आपण आणलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं द फॅमिली टूरच्या आपल्या आणखीन एका व्लॉगमध्ये, आणखीन एका डेली व्लॉगमध्ये आपण म्हणूया, आणखीन एका संडेच्या व्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्हाला माहीत आहे की जर संडेला आपला दिवस जो असतो तो रिझर्व असतो आपल्या गार्डनिंगच्या कामासाठी. आपल्या गार्डनिंगचे ऑलरेडी तुम्ही खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहिले असतील. खूप छान आपण टेरिस गार्डन तयार केलेलं आहे आणि कंटिन्युअसली तयार करत आहे, इव्हॉल्व करत आहे. आणि त्याचाच एक पार्ट म्हणून आजसुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये आणखीन काही कुंडे आपण कोल्हापूरला जाऊन काल आणलेल्या, कालचा व्हिडिओ जो होता कोल्हापूरचा गणपतीचं जे डेकोरेशनचं मटेरियल होतं, तर त्यातलं जे माळा वगैरे असतात तर त्याचे होलसेल रेट वगैरे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले. तो बघितला नसेल तर नक्की जाऊन पहा. खरं आज इथं आपण वर आपल्या टेरिसवर आहे आणि आपलं जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये खूप साऱ्या नवीन कुंड्या आपण आणलेल्या आहेत आणि त्या नवीन कुंड्या आपण परदानी तयार करून घ्यायच्या आहेत. बघा, झपलूला आम्ही काम सांगितलं, झपलू आणि मी आज आम्ही दोघं, कारण संजना खाली घरातला आवरत आहे, गणपतीजवळ आलेले आहेत तुम्हाला माहीत आहे, आणि त्यामुळं खालीसुद्धा आवरायचं लेडीज डिपार्टमेंटचं काम सुरू आहे. तर इथं प्रथम आमचं बघा, प्रथम काय करायलेस, मातीत घातलेस पाणी, कशात घातलं, वाळत घातलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रोसिजर माहीत आहे ॲज युजल की आपण माती आणताना बघा, रानातली काळी माती आणलेली आहे, खूप साऱ्या अशा कुंडे. आत्ता ह्यावेळेला काय केलं, पोत्यातनं आणता आपण डायरेक्ट कुंड्यातनं आपण आणलेलं आहे ही लाल माती नदीकडेची. तर इथं पाठीमागं आपल्या इथं अजून तुम्हाला दिसत असेल तर तिथं पुढच्या बाजूला वीडभट्टी आहे आणि आपल्या ओळखीचे आहेत, तर त्यांच्याकडून आपण दरवेळेला ही लाल माती आणत असतो. तर ती लाल मातीसुद्धा तेवढ्याच प्रमाणात आपण आणलेली आहे. हे विटांचे तुकडे जे खाली घालावे लागतात, थोडासा चघळा, कारण आपल्याकडे आत्ता जे नारळाचं आपण केसर काढतो तर ते नाही आहे. आणि अगेन हे पहा, हे शेणखत. तर ॲज युजल नेहमीप्रमाणे आपण तयारी केलेली आहे. माती इथं वतायची आहे, मिक्स करायची आहे. आपल्याकडं कंपोस्ट ह्यावेळेला नाही आहे, तर कंपोस्टच्या ऐवजी आपण ह्यावेळेला जे आपल्याकडे कोकोपीट आपण आणलेलं, तर ते कोकोपीट मिक्स करायचं आहे आणि खूप छान प्रकारे झाडं लावून घ्यायचे आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो, आपण काल कोल्हापूरला गेल्यानंतर हे एक झाड मला खूप आवडतं, नाव लक्षात नाही आहे, खरं याचा वास फुलांचा अक्षरशः दरवळत असतो. कृष्णकमळाचा अजून एक वेल आणलेला आहे आपण वेगळा, हे जे आहे हे पारिजातक याचं एक झाड आहे. आणि हे शमीचं झाड, म्हणजे हे गणपतीला आपल्या आवडतं तुम्हाला माहीत आहे, तर ते शमीचं झाड एक. आणि इकडे एक आपलं हे बघा, हे कशाचं म्हणतात त्याला, आपण देवाला फुलं घालतो बघा, एक केसरी पांढरट केसरी कलरची असतात, तर त्याचं हे झाड आहे. आणि काही झाडं आपण तयार करून ठेवलेले आहेत, तर ती सगळी झाडं लावायचे. थोडंसं ग्लिम्स दाखवतो मी तुम्हाला फास्टमध्ये आपल्या गार्डनचं. खूप छान गार्डन आपलं झालेलं आहे बघा, किती छान. हा सेक्शन जो सगळा आमचा आहे हा आहे जास्वंदांच्या झाडांचा, वेगवेगळी जास्वंदाची झाडं आम्ही इथं लावलेली आहेत. आणि हा आमचा कृष्णकमळ म्हणून आपण नर्सरीतनं आणलेला वेळ, आणि इथून सेक्शन आमचा सुरू होतो तो गुलाबाच्या झाडांचा. तर बघा, गुलाबाची झाडंसुद्धा आमची किती छान आलेली आहेत, अक्षरशः बहरलेली आहेत. फुलं बघितल्यानंतर दिवस आमचा कसा सुरू होतो हे तुम्हाला याच्यातून लक्षात येईल. प्रत्येक झाडाला, प्रत्येक गुलाबाच्या झाडाला कळे आलेले आहेत, काही झाडांना फुलं आलेली आहेत. खूप छान वाटतं मित्रांनो, बघा खूप चांगली बहरली आहेत. हे आमचा घरचा पुदिना, चहा वगैरेमध्ये आम्ही वापरत असतो, ग्रीन टी वगैरेमध्ये. तर बघा बघा, हे आमचं जंगली किंवा युरोपियन प्रकारचं जे गुलाब म्हणतात त्याला गुच्छच्या गुच्छ लागतात. हे आमचं हँगिंगचं ऑलरेडी तुम्ही बघितलं असेल खूप वेळेला. महत्त्वाचं काय की मित्रांनो, ह्यावेळेला जपलं पाणी घालू नकोस, परत घालायचं आहे अजून औषध घालायचं. तर हे आमच्या दिनका राजाला करातकारांनी रातकर आणि दिनकर राजा कन्फ्युजन, याला अजून काही फुलं लागलेली नाहीत. तर महत्त्वाचं मित्रांनो, आमचा जो हे होता बघा सोनचाफा, तर त्याला 3-4 फुलं लागून गेलेली आहेत या मागल्या आठवड्यात. झाड आपण एखादा आणतो आणि वाट बघत बसतो की त्या झाडाला कधी फुलं येतील, तर याला कळ्यासुद्धा खूप आलेत बघा, दिसत आहे तिथं. अगेन म्हणजे आमचा सोनचाफा चांगला फुललेला आहे, तसेच इतर झाडांची फुलत आहेत. चला
हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता आपली प्रोसिजर तुम्हाला माहित आहे, खाली सगळ्यात आधी आपल्याला विटांचे तुकडे त्याच्यावर सगळ्या घालायचा आहे, त्यानंतर माती घालायची आहे. मातीतलं सुद्धा तुम्हाला माहित आहे की आपण काय करतो, माती सगळी मिक्स करतो, काही माती लाल माती, शेणखत, थोडंसं कंपोस्ट नाही म्हणून ह्यावेळेला आपण वापरणार आहे कोकोपीट, थोडंसं फंगीसाईड म्हणजे बुरशी वगैरे लागायला नको म्हणून ते पण इथे आपण आणलेलं आहे, थोडंसं NPK, थोडंसं डॅप आणि थोडंसं युरिया. तर हे सगळं मिक्स करायचं आहे आणि झाडं लावून घ्यायचे आहेत. चला सुरू करूया आपली द फॅमिली टूर. मित्रांनो आपण माती मळून घेत आहे, आता मिक्स करून घेत आहे प्रॉपर. तर जसं तुम्हाला सांगितलं, काही माती लाल माती, कोकोपीट आणि थोडीशी वाळू, मोठी वाळू लहान वाळू अशी मिक्स टाकली तर चांगला निचरा होतो पाण्याचा. पाण्याचा निचरा होणे आणि पाणी धरून होणे हे दोन्हीसुद्धा टार्गेट असते त्यावेळेला. वरनं आपण थोडंसं फंगीसाईड जे आपल्याकडे दोन्ही होते, बुरशीनाशक आणि कीटकनाशक, तर हे दोन्हीसुद्धा टाकलेलं आहे. आणि वरनं डॅप आणि NPK याचंसुद्धा आपण थोडंसं हे टाकलेलं आहे. तर हे गरजेचं असतं मित्रांनो, निंबोई पेंट जरी असली तरी ते त्यांनासुद्धा चांगलं बुरशीनाशक म्हणून काम करतं. ते चांगल्या प्रकारची माती हे कुंडी चांगलं येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं हे असतं. आणि अगेन इथं आता विटा ज्या खाली टाकायचे आहेत, तर त्या विटा आमचं प्रथम होगा. शक्तीपेक्षा युक्ती महत्त्वाची असते खरं, इथे शक्तीच हे करायला लागलं आहे. काय कसं फोडलं पाहिजे पत्त्या सांग बरं, कसं फोडलं पाहिजे? हा खाली बसायचं निवांत आणि जे मागं जे टोक आहे दाखव बरं, बस जरा खाली असं निवांत फोडून दाखव. हा उलट जितनं फोडायसारखं काय आहे त्यातलं सांग बरं, कुठनं फुटू शकते बाय, ते कुठल्या बाजूने मारलं पाहिजे? हा हातातलं तुझ्या. आता बरोबर मी आहे म्हणले होते ना, भाजकी वीट घेतले बघा, ही घे चांगली वीट घे सर, भाजल्या करपल्या वेळ ती घेतलेली आहे. फुटतंय का? हळू शांत सर, फोड भुग्गा करायचा नाही आपल्याला त्याचा, ती तिथंच चुकतायस तुम्ही. भुग्गा करून टाकतायस, नुसती शक्ती वापरतायस त्याचा. ही अशी गँग आहे बघा सगळी आमची येड्याबोडीची. आणि काल आम्ही आरावर मस्तपैकी जे हे भाजलेले आपली कणसं, तर ते सुद्धा वापरणार आहे आता सगळं. आणि हे होगा शक्या, शक्या काय तुझं काय म्हणणं आहे बाबा सांग. मेन विषय काय दादा, मेन विषय काय आहे हाताने दाखव. काय शोक्या विषय सांग. 3 वाजता तसगाव, 5 वाजता डिमांड. म्हणजे काय आहे सांग बरं याचा अर्थ. 3 वाजता मम्मी पप्पा, तसगाव 4 वाजता आपण डिमांड. फक्त मम्मी पप्पा हो आणि श्लोक. मी तुमच्या बरोबर. तर बघा आमचा श्लोक म्हणतो इथं राहणार आहे 3 आणि 5 3 वाजता श्लोक जाणार तासगावला आणि 5 वाजता आम्ही जाणार डी मार्ट आणि पिझ्झा खायला. असं आहे काय श्लोक? मग 5 वाजता थांबणार आहे. बघा ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला कळत श्लोक जाणार आहे का राहणार आहे. आणि येडी बघा काय काम करत नाही, काय नाही काम करायला या इथं. चला मित्रांनो मिक्स एकदा केलेली आहे, अजून एकदा आपण मिक्स करून घेऊया माती. आता मी मिक्स करतो, थोडं कष्टाचं काम आहे खरं, चांगल्या रिझल्टसाठी थोडंसं कष्ट घ्यावं लागतं. आता मी जरा माती मिक्स करतो, थांबा. आपल्या जुन्या कुंड्या होत्या, का म्हणतात की वर्षातून एकदा तरी कुंड्या मोकळ्या कराव्या, माती बदलावी. तर बघा हे किती मुळं याची वाढलेत आणि अक्षरशः त्या मुळांना पसरायला सुद्धा जागा नाही. हा कुठला का अगदी मोगरा आहे ना सांगे ना, बघा फुलं यायला खूप लागत आहेत. तर ते मोठ्या आपल्याला कुंडीत लावायचं आहे. हा आपला रेग्युलर मोगरा, देशी मोगरा, याचं सुद्धा बघा किती मुळं ही झालेत अक्षरशः.
तर हे दरवर्षी बऱ्यापैकी म्हणतात की माती बदलावी, तर त्याचं कारण हेच असं की मुळांना पसरायला जागा नाही. याच्यात तर बघा किती कंद आले. कसलं फुलाचं झाड म्हणा त्याला, पांढरी फुलं माहित नाही, गड्डे येते, गड्ड्यात नाही हे फुलं खूप चांगली हो गए, पांढरी फुलं याला येतात बघा. त्याच्या सुद्धा मुळा बघा, फक्त मुळांना जागाच नाही आहे, तर त्यामुळे ती साईज सुद्धा मॅटर करते कुंडीची. आणि म्हणून मुळांना का ही माती भुसभुशीत का असावी म्हणतात, तर ते ऑक्सिजन खाली मुळापर्यंत जावं यासाठी ते असावं तसं. आणि बघा दरवर्षी माती बदलायची म्हणजे माती तुम्हाला ॲक्च्युली नवीन नाही वापरायची मित्रांनो. माती बदलायची म्हणजे काय असतं की बघा झाडं, शेतांचं उदाहरण आपण घेतलं की शेतकरी पिकं लावतात, पिकं काढतात आणि भांगलून ठेवतात माती उन्हात उन्हाळ्यात, तर ती उन्हामुळे ती माती ज्या वेळेला शेकून निघते तर त्यातली जी काही जीवनसत्व असतात ती परत आणि ॲक्टिवेट होतात, परत आणि ती पिरून पुनरुज्जीवित होतात आणि परत आणि पावसाळ्यात लागण केल्यानंतर त्याच मातीतनं ते पीक येतं. तसंच असतं आपल्या मातीचं, ज्या काही ह्या आपल्या कुंड्या आहेत मित्रांनो. तर माती बदलायची म्हणजे काय करायची आहे की वर्षातून एकदा ती माती काढायची, चांगली 5-6 दिवस वाळवायची उन्हात, आणि नंतर परत त्याच्यात त्याच मातीमध्ये परत आणि झाडे लावायची. तर ही ट्रिक असते. चला आता हे फोडून घेतो, कुंड्या आपल्या लावून घेतो बघा. मम्मीनं विस्कं पाडून आणलेले आहेत कुंड्यांना, तर ती कुंड लावून घेत, कुंड्यामध्ये झाडं लावून घेतो. आणि ही बघा आमची गँग, तर यांनासुद्धा आवड निर्माण झालेली आहे. आपण करायला लागले की मुलांनासुद्धा तेच वळण लागतं. तर आमची ही गँगसुद्धा, नाना काय म्हणते बघू, नाना काय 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 नाही काम करणार आहे. आणि आमचा गुंड्या माणूस बघा, गुंड्या माणूस काय करणार आहेस तू, काय करणार आहेस तू, काम करणार आहेस का? हा जरा गाणं म्हण. एक हा एक होती इडली, याचं गाणं आमच्या शॉर्ट्स मध्ये तुम्हाला बघायला मिळेल, ते बघा नक्की. आणि चला आम्ही फुटलं आमचं काम आवरून घेतो. चलो लावून झालेली आहे माती सगळी, जी आपण तयार केलेली ती माती बघा इथनं आता गोळा केलेली आहे. माती खूप आपण ॲक्च्युली आणलेली आणि ती सगळी गोळा करून इथं आपण भरून ठेवली, म्हणजे इतकी जास्त माती होती आपल्याकडं बघा. अगेन स्पेअरमध्ये माती असलेली कधी वाया जात नाही. ह्या पोत्यांमध्ये सुद्धा सगळी माती भरून ठेवलेली आहे. आता खूप दमलेलो आहे, हे आता अजून साफ करायचं आहे सगळं आपल्याला. झाडं काही रिपोर्टिंग केलीत आपण, मोठी झाडं मोठ्या कुंड्यांमध्ये काही लावून घेतली, जसं की हे मोगऱ्याचं असेल, हे मोगऱ्याचं असेल, इथलं ड्रॅगन फ्रूट नाही कशाचं, आपलं ब्रह्मकमळचं झाड असेल. तिथलं काय हलवलेलं नाही आपण, खरं ही लावलेली आहेत बघा झाडं. आत्ता शेवंती आपण खालून आणलेले, त्या लावून घेतले. इथं आपण जास्वंद थोडंसं लावून घेतले, ती सगळी आत्ता लावलेली झाडं आहेत बघा सगळीच्या सगळी. ओके आता हे प्लेसमेंट याचं अजून ठरवलेलं नाही, ते परत ठरवीन कारण खूप दमलेलो आहे. तर बघा कसं ग्रीन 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 सगळं झालेलं आहे. काही झाडं, काही कुंड्या आपण इथं मध्ये लावायचे आहेत ॲक्च्युली. हे जे इथं ठेवलं आहे आत्ता बघा, तर ह्या तीन कुंड्या इथं ठेवणार आहेत. ह्या ज्या लहान तीन कुंड्या आहेत त्या ह्या पोर्शनमध्ये ठेवणार आहेत. आणि ह्या ज्या आडव्या कुंड्या आहेत ज्याच्यात बघा इथे कमळ कसलं ते म्हणते संजना, ते परती लोंबणार आहे झाडं. ही सगळी लोंबणारी झाडं आहेत. हे पैशाचा वेल, हे ते कमल, आणि हे कसलं स्नेक प्लांट काय म्हणतात ते. तर हे ह्या तीन कुंड्या आहेत, आणि हे ज्या आडव्या कुंड्या आहेत ते आपल्या ह्या पोर्शनमध्ये आपल्याला इथे ठेवायचे आहेत. जेणेकरून त्यातून ते जे हँगिंगचं आहे त्या हँगिंगचं मग प्रोग्रोम खाली येईल. तर अशा प्रकारची इथली अरेंजमेंट आहे. आणि चला आता दमलं खूप, अजून खरं आवरून घ्यायचं आपल्याला हे सगळं. इथं जी घाण आहे ती आवरून घ्यायची आहे. चला आवरून घेतो आता. कसा वाटला आजचा गार्डनचा आपला ब्लॉग ते नक्की सांगा आम्हाला.
गार्डन तुम्ही जर तयार केलं असेल तर त्याच्या बाबतीतसुद्धा माहिती द्या. आमचं काही चुकत असेल तर त्याच्या बाबतीत माहिती द्या. काहीही माहिती हवी असेल तर ती कमेंटमध्ये विचारा. खरं खूप छान वाटतं रोज सकाळी उठल्यानंतर ही आमची सगळी जी जास्वंद असतात त्यांना वेगवेगळी झाडं बघा कया बघा नुसतं किती आहेत. थोडंसं ग्लिम्स दाखवतो तुम्हाला. हे खूप छान वाटतं उठल्यानंतर. प्रत्येक झाडाला आमच्या कळी आहे बघा. प्रत्येक झाड आमचं उमललं आहे बघा. कळी दिसते का बघा. हो का बघा. तर अशी काळजी घेतल्यानंतर प्रत्येक झाडाला असं मस्तपैकी ते उमलून येतं बहरून येतं. या झाडाला तर बघा किती गुलाब लागलेत आहे का बघा. लाल गुलाब. असं प्रत्येक झाडाला कळी फुल प्रत्येक झाड आमचं आम्हाला काही ना काहीतर परत द्यायचा प्रयत्न करते जेवढा आम्ही त्याच्यावर एफर्ट घेतो. तर तुम्हीही लावा झाडं. ते बघा झेंडू आता गणपती बाप्पा आपले येणार आहेत. नवरात्र उत्सव असते दिवाळी असते त्याच्यासाठी झेंडूसुद्धा आम्ही खूप लावलेले आहेत. हे आमच्या तुळशी ही शोची झाडं ही गौरीची झाडं हे कागदी मोगरा हे आपलं गोकर्ण. गोकर्णचे तर मी बिया मागवलेले आहेत वेगवेगळ्या कलरच्या आणि त्यासुद्धा आपण लावून घेतलेले आहेत. हो काय बिया मागवलेल्या ह्या आल्या आहेत आणि ह्यासुद्धा आपण लावून घेतले आहेत लहान लहान याच्यात. आधी कोकोपीटमध्ये लावलेले ह्या लहान कुंड्यातसुद्धा आपण चिनी गुलाब आणि हे शमीचं झाड जे नव्हतं आपल्याला. हा बघा गुलाब किती छान दिसतं. ते तर मगाशी दाखवलेत सगळे तुम्हाला. आणि हे संजनाचा आमचा प्रयोग बघा जे शॉर्ट एक संजनानं टाकलेली की कसं स्प्राईटच्या बाटल्यांचा उपयोग करावा. तर ते बघा किती छान आलेत आणि वेगवेगळ्या कलरचे आहेत. हे असं नाही की एका कलरचे आहेत. बघ झेंडू बघा किती छान फुलला. आणि संजना बघा. आणि हो का ही अयोध्येस नदीने तुळस आणल्या पलीकडच्या काकाने त्याने दिले. खरं वास घेऊन बघा तुम्ही. हा कसला मस्त आहे. नाही खूप छान बघा तिचा रोप दिले त्यांनी. आणि हे डार्क आहे शेवंती. डार्क शेवंती दम लागला पडून आले बघा संजना. संजना खरं नुसतं लावायला पुढं असते परत मला काळजी घ्यायला लागते. होय ना सगळे झाडांना पाणी सुद्धा घालत नाही. खरं चला कसा वाटला आजचा आमचा जो गार्डनिंगचा व्लॉग होता ते नक्की सांगा. तुम्ही झाडं लावा काही शंका असतील ते विचारा जसं मागास सांगितलं तसं. भेटूया एका पुढील व्लॉगमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन काही तर करायचं आहे वेळ मिळत नाही आहे मित्रांनो. खरं तुम्ही समजून घेत आहे आम्हाला प्रेम दाखवतं प्रत्येक व्हिडिओला असंच दाखवत राहावा. भेटूया पुढील व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय सायोनारा.